या धरणातून पाणी जास्त न सोडल्यामुळं मागच्या 35 गावांना फार मोठा पुराचा धोका नेहमी उद्भवतो. आमचे या भागातले आमदार माननीय दिलीप काका बनकर साहेब यांचा हा आग्रह आहे की 8 गेट आहेत, आणखीन गेट 10 वाढवले तर पाणी सहजगत्या पुढे जाईल आणि मागचं संकट कमी होईल. आज मुद्दामून ते पाहणी करण्यासाठी आज इथं भेट दिली. इथलं वातावरण पाहिलं तर मागे पक्षी अभयारण्य आहे आणि फॉरेस्टचा एरिया म्हणून डिक्लेअर झालेला आहे. इथं पर्यटनालाही बऱ्यापैकी चांगला स्कोप आहे असं दिसतंय. त्यामुळे या सर्व दृष्टिकोनातून पावलं टाकणं, नवीन गेट्स सुरू करणं, उभं करणं नवीन गेट, याच्यासाठी काम लवकर चालू करण्याचं आमचं मनोदय आहे. त्यासाठी आवश्यक असणारी पूर्तता पुढच्या काही महिन्यात करून आम्ही लवकरात लवकर हा नांदूर मधमेश्वरमुळे निर्माण होणारा मागच्या गावातील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.